नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण रव्याचे रसगुल्ले कसे करायचे पाहूया। रव्यापासून झटपट रसगुल्ले तयार करण्यासाठी साहित्य: 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, 1 वाटी दूध, 1 ते 1.5 वाटी पाणी, अर्धी वाटी पिठी साखर, 1 चमचा वेलची पूड आणि तूप 2 चमचे। सर्वप्रथम रवा मिक्सरला बारीक केलेला आहे बघा। पूर्ण पीठ नाही करायचे। त्यानंतर 1 वाटी दूध उकळून घेतलेले आहे बघा। त्यामध्ये पिठी साखर घालायची आणि तूप आवडीनुसार जास्त कमी वापरू शकताय तुम्ही, त्यामुळे छान होतात रसगुल्ले। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राइब करा आणि याला एक उकळी येऊ द्यायची। चांगली उकळी आल्यानंतरच यामध्ये आपण रवा घालणार आहे आणि रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत अशा पद्धतीने थोडा थोडा रवा मिक्स करायचा आहे, परतून घ्यायचा आहे व्यवस्थित। मध्यम गॅसवरती पूर्ण याचा गोळा होईपर्यंत परतून घ्यायचे आहे। अशा पद्धतीने आता यावरती झाकण ठेवून वाफ द्यायची आहे। याला गॅस बंद केलेला आहे। रवा थंड होईपर्यंत आपण पाक तयार करूया। साखर आणि पाणी घालायचे त्यामध्ये आणि हे पूर्ण वितळवून घ्यायचे। पाक एकतारी करायचा नाही, फक्त चिकट झाला की गॅस बंद करायचा बघा। अशा पद्धतीने हा रवा आता थंड झालेला आहे बघा। हा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे। 10 ते 15 मिनिट व्यवस्थित मळायचा आहे, कारण मग रसगुल्ले फुटण्याची शक्यता असते। गोळा आता छान मळून घेतलेला आहे बघा। त्याचे छोट्या छोट्या आकाराचे रसगुल्ले तयार करून घ्यायचे आहेत। आता हे रसगुल्ले तळण्यासाठी रेडी आहेत। तेल गरम करायला ठेवलेले आहे बघा। अशा आकाराचे तयार करून घ्यायचे। रसगुल्ल्याला स्क्रॅच अजिबात नाही पाहिजे। अशा पद्धतीने मैद्यामध्ये डीप करून रसगुल्ले तेलामध्ये टाकायचे आहेत। गॅस पूर्ण कमी ठेवायचा। तेलामध्ये बसतील तेवढे रसगुल्ले टाकूया आणि कमी गॅसवरती 3 मिनिट हे रसगुल्ले तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत। 3 मिनिटाच्या वरती तळायचे नाहीत, त्यामुळे फिसकतील तेलामध्ये आणि रंग पण पांढरा राहणार नाही। त्यामुळे तयार झालेले आहेत बघा झटपट रसगुल्ले। आता नंतर एकदा पाक मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यामध्ये वेलची पूड टाकायची आणि या पाकाला गरम करूनच त्यामध्ये आपण आता रसगुल्ले गरम गरम टाकणार आहे तळल्या तळल्या। मस्तच बघा। आता याला एक उकळी आली की लगेच आता गॅस बंद करायचा आहे आणि 2 ते 3 तासामध्ये हे खाण्यासाठी रेडी होतात। लगेचच खाल्ले तरी पण छान लागतात, पण मुरल्यानंतर आणखी छान लागतात। नक्की ट्राय करून बघा। मी आता हे सर्विंग बाउल मध्ये काढून घेते। चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या। थँक्यू।